नमस्कार मित्रांनो, बोकडवाला भाऊ या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे काही बोकड आहेत, बोकडांच्या सुक्या खासीवर म्हणजे सुकी खासी म्हणजे जो काही कोरडा खोकला येतो बोकडांना, त्या कोरड्या खोकल्यावर मी तुम्हाला आज उपाय सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, जेव्हा पण बोकडांना खोकला येतो ना, तर ते दिवस रात्र खोकलात राहतात आणि जे काही बोकड आहेत यांचं चाऱ्यावरून जे काही लक्ष आहे हे दुर्लक्ष होतं. म्हणजे ते पाहिजे त्या प्रमाणात चारा खात नाही आणि पर्यायाने जे काही बोकड आहेत त्यांचं जे काही वजन वाढ आहे ही डपाने होत नाही, किंवा जे काही बोकड आहेत हे वजन तोडायला सुरुवात करत असतात आणि कुठेतरी आपलं तिथे नुकसान होत असतं. म्हणून जे काही बोकड आहेत हे खोकला आल्यानंतर लगेच आपल्याला मी काही जो काही पुढे उपाय सांगणार आहे हा उपाय करणं गरजेचं आहे, जेणेकरून जे काही बोकड आहेत हे चाऱ्यावर कंटिन्यू लक्ष देतील आणि जे काही त्यांचं वजन वाढ आहे हे सुद्धा तुमचं सुरळीतपणे चालू राहील. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, खोकला येण्यामागचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे बोकड एकतर पावसात भिजणे किंवा थंडीच्या वातावरणामध्ये त्यांना सर्दी होणे. म्हणजे सर्दी जर ठीक झाली, समजून घ्या, सर्दीसाठी जर आपण उपाय केला नाही तर काय होतं, सर्दी एक वेळ निघून जाते पण सर्दी मागे त्यांना खोकला सुद्धा हा लागून जातो. म्हणून जर बोकडांना सर्दी झाली ना, तर सुरुवातीलाच त्यांना आपण ते नेट कॅप वगैरे असे मेडिसिन येतात मार्केटमध्ये, ते मेडिसिन देऊन त्यांची जी काही सर्दी ठीक करण्याचा प्रयत्न करावा आपण सगळ्यात आधी. मित्रांनो, आपल्याला काय करायचं, सगळ्यात आधी हळकुंड घ्यायचे, हळकुंड कांडून बारीक करून घ्यायची, त्याची हळद करायची आणि 1 चमचा मधामध्ये आपल्याला 1 चमचा ती काढलेली हळद टाकायची आणि चांगल्या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जे काही पेस्ट आहे ह्या पेस्टला आपल्याला 1 चमचा पेस्ट एका शेळीसाठी किंवा एका बोकडासाठी तुम्ही वापरायची. तर जो काही चमचा असा त्याच्या जिभेला पूर्णपणे पुसून द्यायचा आहे, म्हणजे त्याच्या जिभेला आपल्याला ती चोपडून द्यायची, जेणेकरून जे काही बोकड आहे हे वगळणार नाही आणि ते पूर्णपणे त्यांच्या पोटात ते जात राहील. असं आपल्याला कंटिन्यू 5 ते 7 दिवस करायचे आहे. या उपायाने मित्रांनो जे काही बोकड आहेत किंवा शेळ्या आहेत यांचा जो काही कोरडा खोकला आहे हा 100% चालला जातो. यानंतर मित्रांनो, आपल्याला थोडीशी सुंठ घ्यायची, त्याची पावडर करून घ्यायची आणि आपल्याला त्या सुंठाच्या पावडरमध्ये सरसूचं तेल ॲड करायचं आहे आणि त्यानंतर ते चांगल्या पद्धतीने मिक्स करायचं आहे. आणि ते तेल आपल्याला म्हणजे जे काही मिक्स केलेली पेस्ट आहे ही पेस्ट आपल्याला शेळींच्या किंवा बोकडांच्या म्हणजे ज्यांना त्रास होतोय त्यांच्या नाकाला लावून द्यायचं. म्हणजे असं नाक आहे ना, असं नाकावर असं लावून द्यायचं. याने काय होईल मित्रांनो, जे काही पेस्टचा वास आहे हा कायम त्यांच्या पोटामध्ये जात राहील त्या नाकातून. आणि जे काही सर्दी, जसं आपण सुंगणीने सुंगतो ना, जशी आपली सर्दी गायब होते इनहेलरने, तसं हे मित्रांनो थोडक्यात ही सुंगणी झाली एका प्रकारची शेळ्यांसाठी आणि बोकडांसाठी. ती त्यांच्या नाकामध्ये वाफ जात राहते आणि त्याच्यामुळे जे काही श्वसन आहे हे त्यांचं मोकळं होण्यास मदत होते आणि पर्यायाने त्यांची सर्दी आणि खोकला सुद्धा चालला जातो. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला काय करायचं आहे, शेळ्यांच्या शेडमध्ये गरमास निर्माण करायचा प्रयत्न करायचा आहे. तर थोडीशी आग पेटवून ती विझल्यानंतर जो काही विस्तव आहे, विस्तवमध्ये आपल्याला अजवाईन जर्दा टाकायचा आहे आणि जो काही त्यांचा धूर आहे हा धूर शेळ्यांच्या नाकामध्ये जात राहील किंवा फार्ममध्ये पसरेल. याने सुद्धा शेळ्यांची सर्दी ही जायला मदत होते. त्यात तुम्ही थोडासा कापूर जरी ॲड केला तरी सुद्धा चालेल. जो काही वास आहे हा पूर्ण फार्ममध्ये पसरल्यानंतर जे काही शेळ्या किंवा बोकड आहेत हे श्वसन करत असताना तो धूर शेळ्यांच्या पोटात जातो किंवा श्वसन नलिकेमागे त्यांच्या जातो बोकडांच्या आणि शेळ्यांचा, आणि त्याने सुद्धा जशी आपण वाफ घेतो ना तशी प्रक्रिया शेळ्यां किंवा बोकडांमध्ये होत असते आणि त्याने सुद्धा जे काही शेळ्या आहेत यांचा जो काही खोकला आणि सर्दी ही जाण्यास मदत होते. तर मित्रांनो, अशा प्रकारचे उपाय करून तुम्ही जे काही तुमचे जनावर आहे या जनावरांना आजारातून बाहेर काढू शकतात. तर मित्रांनो, आशा करतो आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या बोकडवाला भाऊ या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.